ओशॅनिक रिसोर्सेस. गाईज, कंटेम्पररी वर्ल्ड मध्ये बघा आपण किती रिसोर्स क्रायसिस फेस करतो आणि त्याच्याशी रिलेटेड यू विल फाइंड द जिओपॉलिटिकल टसल्स ऑल्सो. Most of the decisions of Mr. President Donald Trump, you will find they are, or even the foreign policy is equally, that is very much aligned with the resource and its availability. Yeah, that is how it all this geopolitics equally works. So this resource crisis that we are facing in the contemporary world, in the contemporary time, how it can then be resolved, how that can be addressed with the help of oceanic resources. हाच आपल्या आजचा DWP चा discussion point. Yes, so watch it till the end, and I can assure you by the end of this particular discussion of hardly few minutes you will have better idea की कसा हा जो रिसोर्स क्रायसिस आहे तो काय एक्झॅक्टली आहे, त्याच्यानंतर त्याला कसं आपण ओशन रिसोर्सेसच्या वे थ्रू त्याला सॉल्व्ह करू शकतो आणि अल्टिमेटली आन्सरच्या स्ट्रक्चर मध्ये कसं त्याला पुट इन करू शकतो. सो चलो आता बघूयात क्वेश्चन. How oceanic resources can solve the resource crisis of the contemporary times. 10 marks, 150 words. बघा, question is pretty much clear with its intention, demand. काय म्हणतोय की ओशॅनिक रिसोर्स कसे आजचे कंटेम्पररी क्रायसिस सॉल्व्ह करू शकतात. ठीक आहे, दॅट इज सिम्पली दिस वे. मग तुम्हाला इन ऑर्डर टू आन्सर दिस क्वेश्चन, ठीक आहे, डिमांड बघा, वेज इन विच द ओशॅनिक रिसोर्सेस कॅन सॉल्व्ह द कंटेम्पररी रिसोर्स क्रायसिस. मग व्हॉट यू शुड नो टू आन्सर दिस क्वेश्चन. द थिंग इज, तुम्हाला माहित पाहिजे पहिली गोष्ट की ओशन मध्ये कोणते कोणते रिसोर्सेस आहेत. सेकंड गोष्ट, कोणते कोणते रिसोर्स क्रायसिस वी आर फेसिंग एज ऑफ नाउ. येस, and then next to it that how this two can be connected to solve the crisis. that ठीक आहे, सिंपल ची रिक्वायरमेंट आहे जी आपल्याला माहित पाहिजे. क्वेश्चन बघितला कळायला पाहिजे. मग आता इंट्रोडक्शन. मग काय असणार बघा, इंट्रोडक्शन आपण 2 ते 3 वे मध्ये करू शकतो. पहिला, सिम्पली डिफाइन ओशॅनिक रिसोर्सेस. ठीक आहे, व्हेरी सिंपल, व्हेरी नेव इंट्रोडक्शन, बट हा इंट्रोडक्शन तुम्हाला मार्क्स देणार नाही. ठीक आहे, दॅट इज pretty much clear, be assured with this. ठीक आहे, की तुम्हाला हा मार्क्स देणार नाही. मार्क्स पाहिजे असतील तर मग तुम्हाला काहीतरी डिफरंट इंट्रोडक्शन करावा लागेल. ठीक आहे, वेअर यू विल फाइंड स्टार्ट विथ द रिसोर्स क्रायसिस अँड देन कनेक्टेड विथ द ओशॅनिक रिसोर्सेस. लाईक द काइंड ऑफ द वर्ल्ड इज गोइंग थ्रू रिसोर्स क्रायसिस ऑफ food crisis, nutritional crisis, then water crisis, intense water crisis, in fact land resource crisis, energy resource crisis, etc. And the world reserves of resources rather lies in the ocean. Thus, there is need to find out this interlinking between resource and oceanic resource and resource crisis resolution. ठीक आहे, मग हा झाला बघा इंट्रोडक्शन. आय गेस इथे जर का एक थर्ड वे असू शकतो जो तुम्ही डेटाबेस तुम्ही कनेक्ट करू शकता. जर इफ यू हॅव दॅट डेटा वेअर सिम्पली यू कॅन एक्सप्लेन की कसा ओशॅनिक रिसोर्स कॅन सॉल्व्ह द रिसोर्स. एखादा रिसोर्स घेऊन एक्झाम्पल क्रायसिस, दॅट इज ऍब्सोल्युटली अप्रिशिएटेड. ठीक आहे, तो इंट्रोडक्शन कुड बी दिस वे. मग हे 2 जास्त बेटर आहे रादर दॅन दिस. नेक्स्ट, मग बॉडीमध्ये काय करणार तुम्ही. बॉडीमध्ये सिम्पली यू कॅन ऍड्रेस इट इन अ वे. काय करू शकता बघा, मी कसा ऍड्रेस करायला प्रिफर करेल, थोडासा काहीतरी डिफरंट स्ट्रक्चर आहे ना, ज्याच्यामुळे इव्हॅल्युएटरला रीड करायला इंटरेस्ट येईल त्याच्यामध्ये. कसा की ओशॅनिक रिसोर्सेस आणि विच रिसोर्स क्रायसिस इट ऑर दे कॅन अड्रेस देम. ठीक आहे, सो मग कोणते रिसोर्स क्रायसिस आणि ते कसे ऍड्रेस करू शकतात, दॅट इज व्हॉट इक्वली गिवन. लाईक से फॉर एक्झाम्पल फूड रिसोर्स क्रायसिस. ठीक आहे, फूड रिसोर्सेस लाईक you will find fishes astil or seaweeds or other marine food products, right? They can solve the contemporary food crisis like in Africa. बघितलंय आपण केनिया मध्ये, झिम्बाब्वे मध्ये, राईट, काय इश्यू झालाय आफ्रिका, सब सहारन आफ्रिका अँड साऊथ एशियन फूड क्रायसिस इक्वली. सो पहिला काय क्रायसिस. सेकंड, वॉटर रिसोर्स क्रायसिस. द 30% of districts in India are over exploited in terms of groundwater. That represent, or many cities in the world, they have experienced zeroth water day. It simply represents the saline water, brackish water, and even the fresh water potential that ocean offers us could solve. है ना, की हा जो वॉटर स्कॅर्सिटीचा क्रायसिस आहे इन एशिया आणि अदर पार्ट्स ऑफ द वर्ल्ड ऑल्सो. त्याच्यानंतर
मिनरल रिसोर्सेस, ठीक आहे, मिनरल रिसोर्सेस, मग मिनरल, मेटॅलिक मिनरल, नॉन मेटॅलिक मिनरल, फॉसिल मिनरल, नॉन फॉसिल मिनरल्स, हे काय करू शकतात. आजचा आपला जो क्रिटिकल मिनरल क्रायसिस आहे बघा, की युएस लेड मिनरल सिक्युरिटी अलायन्स है ना, मिनरल सिक्युरिटी पार्टनरशिप केलाय आणि पॅक्स सिलिका अग्रीमेंट पण केला. अग्रीमेंट म्हणण्यापेक्षा ग्रुप बनवलाय, ठीक आहे. इंडिया हॅज नाउ बिकम पार्ट ऑफ बोथ दिस टू. सो सिम्पली व्हॉट यू विल फाइंड कि here, okay, here simply कि resource crisis, critical mineral crisis किंवा evolving mineral requirement crisis just could be solved by ocean also because of its huge resource of this energy. ठीक है. Next, energy resource of fossil fuel, renewable energy can solve the intense energy crisis that we are facing as of now. Like if for say in India 40% हाऊसहोल्डला आज सुद्धा क्लीन एनर्जी ऍक्सेस नाहीये. आज सुद्धा ते फॉसिल फ्युल्स असतील किंवा फ्युल वूड असतील त्याच्यावर डिपेंडेंट आहे, बरोबर. हा पॉइंट आहेच. त्याच्यानंतर लँड रिसोर्स, लँडची तर प्राइस आणि इश्यूज तुम्हाला माहितीच आहे. सो लँड ॲज अ रिसोर्स इज गेटिंग व्हेरी व्हेरी व्हॅल्युएबल अँड स्केअर्स ऑल्सो. सो ओशन बाय मीन्स ऑफ आयलँड, काम छोटे छोटे आयलँड्सवर डिस्प्यूट्स आहे, बाय मीन्स ऑफ कोस्टल लँड, बीचेस, ठीक आहे. आणि अदरवाइज यू विल फाइंड इट ऑफर्स ए सोल्युशन फॉर लँड इंटेन्सिटी, मे बी इट अग्रावेट इफ ह्यूमन ग्रीड इज नॉट सॅटिस्फाइड और फुलफिल्ड, ठीक है. So तो पॉइंट है. देन यू विल फाइंड मेडिसिनल रिसोर्स रिचनेस, है ना. ओशन इज फुल ऑफ मेडिसिनल रिसोर्स ऑल्सो, फार्मास्युटिकल रिसोर्सेस ऑल्सो. सो तो मग आपला हेल्थ क्रायसिस हे रिपीटेटिव्ह एपिडेमिक्स येत आहे, कोविड-19 जसा किंवा वॅक्सिन रिलेटेड हा जो क्रायसिस आहे, मग तो जो रिसोर्स आहे त्या क्रायसिसला सुद्धा इथे डील करू शकतो, ठीक आहे. तो ई व्हेकल वगैरे तो मिनरल्स एनर्जी रिसोर्स ते सॉल्व्ह होऊ शकतात आपले. सो सिम्पली मग हा पार्ट झाला बघा बॉडीचा. अजून काही पॉइंट्स तुम्ही इथे ऍड करू शकत असाल तर लेट मी नो इन दी कमेंट बॉक्स, ठीक आहे. बघा मग त्याच्यानंतर कंक्लुजन कसा असला पाहिजे. कंक्लुजन हिअर मस्ट बी फ्युचरिस्टिक इन नेचर, विच रिफ्लेक्ट की कसा ओशन रिसोर्स हा फर्दर फ्युचर मध्ये आपल्याला या क्रायसिस पासून सेव्ह करू शकतो, ठीक आहे. अलॉंग विथ द सोल्युशन तुम्ही इथे काही सोल्युशन देऊ शकता, एफर्ट्स और इनिशिएटिव्ह टेकन और मग फ्युचरिस्टिक इन अ वे. दस अलॉंग विथ द ओशन कॉन्टिनेंटल रिसोर्सेस नीड्स टू बी नर्चर, प्लस resource recycling should be promoted. के ocean resource deal, but this resource is going to be not enough again if we won't have that optimized resource approach, है ना. तो resource recycling must be there. मग या वे मध्ये करू शकता किंवा मग ब्लू इकॉनॉमी अप्रोच ने सुद्धा तुम्ही करू शकता. दस ओशन रिसोर्स कॅन बी एक्सप्लोर्ड, बट द ब्लू सस्टेनेबल इकॉनॉमिक अप्रोच नीड्स टू फॉलो इन ऑर्डर टू कीप ए राईट बॅलन्स एज वेल, राईट. मग या वे मध्ये आपण बघा कंक्लुजन सुद्धा करू शकतो या पर्टिक्युलर क्वेश्चनचा. आय होप तुम्हाला अप्रोच कळालाय. काही डाऊट असतील तर लेट मी नो इन द कमेंट बॉक्स. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. थँक्यू.